हॅलो स्टुडंट्स, दिस इज अक्षय अगेन. लास्ट लेक्चरमध्ये आपण फ्लूइड स्टॅटिक्स बद्दल किंवा पास्कल्स लॉ वगैरे ह्याच्याबद्दल डिस्कस केलं होतं. आता आपण काय करू, थोडे न्यूमेरिकल सॉल्व करू फ्लूइड स्टॅटिक्सवरचे आणि त्यानंतर हा चॅप्टर आपण एंड करू. ठीक आहे. तर ह्यामध्ये जो पहिला न्यूमेरिकल आहे आपल्याला जो डिस्कस करायचा आहे, सो इट इज अबाउट रीडिंग ऑफ ए वेइंग मशीन. काय म्हटलंय, टँक कंटेनिंग वॉटर ऑफ मास एम. ओके, ह्याच्यात मास किती आहे टँकमध्ये, एम, इज प्लेस्ड ऑन अ वेइंग मशीन. दिस इज द वेइंग मशीन. इट इज ऑन ग्राउंड. स्टोन ऑफ वेट डब्ल्यू is hung and lowered in the water without touching the sides. If the volume of stone is V, the stone's volume किती आहे, V, and the density of water is rho, what will be the reading of weighing machine? तुम्हाला एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी, सगळ्यात इम्पॉर्टंट नोट कुठे लिहून ठेवा. वेइंग मशीन जे काही दाखवतं रीडिंग वगैरे ते काय असतं समजून घ्या अगोदर. ते असते नॉर्मल रिॲक्शन. हे खूप जणांना माहीत नसतं, लक्षात ठेवा. काय असते ती नॉर्मल रिॲक्शन. म्हणजे काय, ह्या वेइंग मशीनवर काहीतरी फोर्स लागत असेल, नॉर्मल रिॲक्शन, बरोबर. म्हणजे इथं जर तुम्ही बघितला हे इथं, तर वॉटरमुळं ह्याच्यावर काहीतरी फोर्स लागतोय, म्हणजे ह्या कॉन्टॅक्टवर काहीतरी नॉर्मल रिॲक्शन लागते, हे तेवढीच ही ह्याला पण देतोय, कळते. तर ही नॉर्मल रिॲक्शन काय करते, हे रीड करतं आणि इथं दाखवतं के जीमध्ये. न्यूटनला के जीमध्ये दाखवताना डिवायडेड बाय काय करतो आपण, जी. आता इथं लक्ष द्या, समजा हा स्टोन नसता तर इथं जी काय करू आपण, ह्या वेइंग मशीनचं एफबीडी काढू. पॉइंट एफबीडी घेतली मी, तर ह्याच्यावर वेइंग मशीनवर काय लागते, नॉर्मल रिॲक्शन लागते. ह्याच्यामुळे ही कुणामुळे आली, वॉटरमुळे. ह्या सगळ्या सिस्टमला, ह्या सगळ्याला काय म्हणू आपण, एक सिस्टम म्हणू. या सिस्टमला मी इथं डॉटनं दाखवलं असं. तर हे सिस्टमचं जे वेट आहे ते किती असणार आहे, एम जी प्लस डब्ल्यू, आणि ह्याच्यावर काय लागली असणार, एक नॉर्मल रिॲक्शन लागली असणार आहे. इथे लक्षात, हीच नॉर्मल रिॲक्शन वर पण लागणार. ह्याच्यावर फोर्सेस आर इक्वल आणि अपोजिट, ॲक्शन रिॲक्शन, फक्त त्या दोन डिफरंट बॉडीजवर लागतात, त्यामुळे कॅन्सल होऊ शकत नाही. मग आता अजून कुठला फोर्स लागतोय ह्याच्यामध्ये, ह्याच्यात फोर्स लागतोय बायॉन्सी फोर्स. ह्याच्यावर, ह्या स्टोनवर जर ह्या वॉटरने काय दिलं असेल, एक मिनिट, इथे हे डब्ल्यू नाही येणार. ओके, कारण डब्ल्यू टच नाही केलेले, करेक्ट. ह्याच्यावर काय लागणार, फोर्स लागणार, कुठला, बायॉन्सी फोर्स वर. आणि जर वॉटरमुळे ह्याच्यावर बायॉन्सी फोर्स वरच्या बाजूला लागत असेल तर ह्याच्यामुळे तीच रिॲक्शन खाली लागणार, म्हणजे बायॉन्सी फोर्स काय होणार, ह्याच्यामध्ये ॲड होणार. कळतंय का, ॲक्शन रिॲक्शन आहे. वॉटरमुळे ह्याच्यावर जेवढा फोर्स लागेल तेवढाच ह्याच्यामुळे वॉटरवर सुद्धा लागणार, न्यूटनच्या थर्ड लॉ प्रमाणे. सो द नॉर्मल रिॲक्शन इज mg plus buoyancy force, and this buoyancy force is given as rho vg, where rho is the density of liquid, v is the volume of this object, and g is acceleration due to gravity. So n will be mg plus rho vg, correct. आणि मग रीडिंग काय असणार, mg प्लस रो व्ही जी अपॉन जी, बरोबर. हे रीडिंग कशात येणार, के जी मध्ये येणार. सो रीडिंग इज एम प्लस रो व्ही. दिस इज युअर आन्सर.
नेक्स्ट जो आहे प्रॉब्लेम तो सुद्धा तशा टाईपमध्येच आहे. अ रबर बॉल ऑफ मास m and radius r is submerged in water to a depth h. On releasing the ball, find to what height above the water surface will jump. Neglect the water resistance. Take the density of water as rho w. समजून घे क्वेश्चन काय. अशा टाईपची क्वेश्चन येऊ शकतात. समजा ही वॉटर लेवल आहे, पाणी, ह्याच्यामध्ये एक स्पियर आहे. आता ह्याला जास्त टफ करत नाही मी, याचं व्हॉल्यूम डायरेक्ट व्ही येतो, बघू थांबा. आणि ह्याला किती हाईट खाली आपण काय केलंय, डीप केलाय एच. इथून येऊन असा हाताने ठेवलाय समजा, इथून सोडल्या सोडल्या जाऊन वर सरकणार होतो आणि कुठंतरी इथंपर्यंत असा जम्प करणार आणि परत खाली पडणार. आणि तर ही हाईट किती आहे, ही हाईट आहे समजा एक्स. तर ही आपल्याला एक्स फाइंड आउट करायची. ठीक आहे. त्यासाठी डेन्सिटी ऑफ वॉटर रो डब्ल्यू वगैरे काय दिलं. याचं व्हॉल्यूम व्ही आहे समजा, ह्याचं मास एम. करेक्ट. सोडवण्याची पद्धत भरपूर आहे त्याच्या. आपण ह्याला कशाने सोडवायचं आहे, वर्क एनर्जी थेरम. वर्क एनर्जी थेरम काय म्हणते, कायनेटिक एनर्जी इनिशियल प्लस टोटल वर्क डन इज इक्वल टू कायनेटिक एनर्जी फायनल. बरोबर. आता इथं जेव्हा तुम्ही थांबवलो आहे का, त्यावेळी कायनेटिक एनर्जी इनिशियल किती होती, 0. रेस्टोर होता ना सुरुवातीला, सोडल्यानंतर मोशनमध्ये आला होता. जेव्हा इथं हायेस्ट पॉईंटला गेला त्यावेळी सुद्धा कशामध्ये होता, फायनल वेलोसिटी किती होती, 0. सो दिस इज ऑल्सो 0. टोटल वर्क डन जे येईल ते किती असायला पाहिजे, 0. तर वर्क कुणी कुणी केले लक्ष द्या. वर्क केलंय पहिल्यांदा mg न, कशाने, ह्याच्या मास इंटू ग्रॅव्हिटी, वेटनं. आणि ह्याचं मोशन वर आहे, ग्रॅव्हिटी खाली आहे, त्यामुळे कसं असणार मायनस. आणि किती डिस्टन्स पर्यंत घेतलंय, एक्स प्लस एच. करेक्ट का. टोटल वर्क डन इज दिस, म्हणजे हे प्लस अजून कशाने वर्क केलं, ज्या बायांसी फोर्स. बरोबर ना. बायांसी फोर्स इथून जोपर्यंत हा पाण्यामध्ये होता तोपर्यंत बायांसी फोर्स लागत गेला होता याच्यावर. इथून इथंपर्यंत म्हणजे किती डिस्टन्स पर्यंत बायांसी फोर्स लागला, एच पर्यंत. बायांसी फोर्स कसा लिहितो आपण, वॉटर व्ही जी, ऑब्जेक्टचा व्हॉल्यूम कळते. तर काय येणार आहे, रो डब्ल्यू व्ही जी इंटू किती हाईट ही एच. आणि ह्यांची ॲडिशन किती झाली पाहिजे, 0. म्हणजे मायनस आहे म्हणजे क्लिअरली इकडे जाऊन इज इक्वल टू होणार आहे. बरोबर. मग आपण ह्याला काय करूया, जास्त टफ नको बनवायला. म्हणजे इथं आता आर वगैरे दिले यांनी, म्हणजे तुम्ही इथं व्हॉल्यूम घेऊ शकता 4/3 पाय आर क्यूब वगैरे, आणि तसं सोडवू शकता इथं. पण मी तेवढं त्या डीपमध्ये जात नाही, कारण तुम्हाला कन्सेप्ट मला ही सांगायची होती, महत्त्वाची ही असते म्हणजे. तर इथं काय होणार, एम जी एच प्लस एक्स इज इक्वल टू रो डब्ल्यू व्ही जी इंटू एच. हे जीला ही जी निघून जातं, राहिलं काय, एच प्लस एक्स अपॉन एच इज इक्वल टू रो डब्ल्यू व्ही अपॉन एम. कळत आहे. तुम्ही इथं काय करू शकता, ह्याला सोडवू शकता. पुढं तुम्ही ट्राय करा. इथं फर्स्ट टाइम मी टॅबलेट वगैरे यूज करतो, त्यामुळे एवढं चांगलं हँडरायटिंग येत नाही. 1 प्लस एक्स प्लस एच इज इक्वल टू रो डब्ल्यू व्ही अपॉन एम. सो इट विल बी एक्स अपॉन एच इज इक्वल टू रो डब्ल्यू व्ही अपॉन एम मायनस 1. करेक्ट. So H would be x into m upon rho wv minus m. This will be your final answer.
सिंपल आहे, तसं काय हे अवघड नाही. हे तुम्ही व्हॅल्यूज दिले असेल तर वगैरे सोडवून काढू शकताय तुम्ही. लॉजिक फक्त इथं लागते, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे वर्क एनर्जी थिअरमसाठी. ओके. अजून एक क्वेश्चन बघू. असे भरपूर क्वेश्चन्स आहेत, बघू ह्या लेक्चरमध्ये किंवा पुढच्या लेक्चरमध्ये सुद्धा ते इन्क्लूड करू आपण. काय म्हटलंय बघा. A cube of wood supporting 200 grams just floats in water fully submerged state. When the mass is removed, it rises by 2 centimeter above the water level. Find the size of cube. क्वेश्चन्स थोडेसे तुम्हाला टफ जातील सुद्धा, तुम्ही प्रॅक्टिस नसाल केली. हे समजा वॉटर लेवल आहे, ठीक आहे. आणि काय म्हटलंय की हा क्यूब आहे असा, म्हणजे क्यूबची साईड समजा ए आहे समजा अशी, आणि ह्याच्यावर मी काय केलं वजन ठेवलं असं काहीतरी, आणि ते वजन किती आहे 0.2 kg, 200 ग्राम. आणि ह्याच्यामुळे हा जस्ट असा फुल्ली काय झाला सबमर्ज्ड झाला, जस्ट फ्लोट्स इन सबमर्ज्ड पोझिशन. कळत आहे. सेकंड केस काय म्हणते, जेव्हा मी ह्याला फेकून टाकतो ह्या वरच्या वेटला, त्यावेळी हे ओबियसली वर सरकणार, त्यावेळी हा क्यूब असा होता. आणि ही जी वर आलेली साईड आहे ही किती आहे 2 सेंटीमीटर. कळत आहे. याला तुम्ही के जी मध्ये नका घेऊ, याला आपण तसंच ठेवू 200 ग्राममध्ये, आणि त्याप्रमाणे सोडू. ठीक आहे का. तर ही आपलं वॉटर, ठीक आहे. तर आता ह्याला सोडवायचं कसं आहे, इथं बघा ह्याची जरी मी FBD ड्रॉ केली तर ह्याचं स्वतःचं काहीतरी वेट असणार क्यूबचा, बरोबर. त्यानंतर ह्याच्यावर अजून किती, हे 200 ग्राम, म्हणजे हे 200 G असं म्हणतो मी. आणि ही जी सुद्धा कुठलं 9.8 नाही, हे ग्राम मधलंच कुठलं असणार, पण हे पुढे जाऊन कॅन्सल होणार आहे सगळ्यांना. आणि ह्याच्यावर बायोसी फोर्स लावणार, विच इज इक्वल टू वॉल्यूम ऑफ डेन्सिटी ऑफ वॉटर इंटू वॉल्यूम ऑफ ऑब्जेक्ट. हा पूर्ण जेवढा बुडला तो घ्यायचा असतो बायोसी फोर्सला. इथं हा पूर्ण घेणार तुम्ही, इथं एवढाच घेणार फक्त असं. इथे किती असणार, हा A क्यूब इंटू G, बरोबर का. आता ह्याचं मास लिहिताना तुम्ही असं लिहू शकता का, डेन्सिटी ऑफ क्यूब इंटू वॉल्यूम ऑफ क्यूब. वॉल्यूम ऑफ क्यूब किती आहे, A क्यूब, कळत आहे. वॉल्यूम ऑफ क्यूब इंटू G. आता तिघांना काय करणार तुम्ही, इक्वेट करणार, म्हणजे काय रो W A क्यूब G इज इक्वल टू रो C, म्हणजे डेन्सिटी ऑफ क्यूब इंटू A क्यूब G प्लस 200 G. आता ही G कॅन्सल, त्यामुळे त्याचं ते सेंटीमीटर पर सेकंड वगैरे करायची गरज नाही. आता हे जर तुम्हाला सगळं व्यवस्थित दिलं असेल, सेंटीमीटर ग्राम वगैरे सगळं, तर काय करायला असंच ठेवा. डेन्सिटी ऑफ वॉटर CGS मध्ये किती असते 1, म्हणजे काय येणार आहे A क्यूब इज इक्वल टू डेन्सिटी ऑफ क्यूब आपल्याला माहीत नाही, तसेच ठेवा, इंटू A क्यूब प्लस 200 ग्राम्स. कळलं. त्याला म्हणा इक्वेशन नंबर 1, बरोबर. हे असंच ठेवा. हे तुम्हाला थोडं विचित्र इक्वेशन वाटेल, पण असू दे. आपल्याला काय फाइंड करायचं शेवटी, साईज ऑफ क्यूब, म्हणजे A ची व्हॅल्यू फाइंड आउट करायची. कळत आहे. नाही तर रोसी वगैरे काढणं गरजेचं आहे ना आपल्याला. सेकंड केसमध्ये बघा, सेकंड केसची जर FBD मी ड्रॉ केली तर इथं आता एक्स्ट्रा वेट काय नाही आहे, म्हणजे 200 G वगैरे इथे येणार नाही. इथं काय काय येणार, इथं फक्त याचं mg येणार, आणि वरच्या बाजूला बायोसी फोर्स लागणार. कळते का. तुम्ही काय करू शकता, इथं mg ला कसं लिहिणार, रोसी A क्यूब G, आणि बायोसी फोर्सला काय लिहिणार रो W. आता इथं व्हॉल्यूम लिहिताना एक काळजी घ्यायची की एवढं बुडलेलंच व्हॉल्यूम,
म्हणजे जर मी हा क्यूबचा 3D सेक्शन बघितला असता कळत आहे, तर हा एरिया पूर्ण आहे म्हणजे किती a स्क्वेअर, पण हा बुडलाय किती a मायनस 2, त्यामुळे व्हॉल्यूम किती येणार a स्क्वेअर इंटू a मायनस 2, कळते, क्रॉस सेक्शन एरिया इंटू हाईट. आणि दोघांची इक्वेट केली तुम्ही समजा तर जी ला जी निघून जाणार, व्हॉल्यूम ऑफ वॉटर किती आहे 1, सो इट विल बी a स्क्वेअर a मायनस 2 इज इक्वल टू रो सी इंटू a क्यूब. या a स्क्वेअरला इथला a निघून गेला, सो द रो सी कॅन बी रिटर्न ॲज a minus 2 divided by a. This is equation number 2. कळत आहे. मग हे इक्वेशन 1 आणि इक्वेशन 2 ला आपल्याला काय करायचं सोडवायचं. इथं जर बघितलं तुम्ही तर हे काय तर a क्यूब इज इक्वल टू रो सी किती मिळालं आपल्याला a minus 2 upon a into a cube plus 200. So the a cube is equal to, त्याला इथं हे a ला a स्क्वेअर झाला, so this is a cube minus 2a square plus 200. So a cube ला a cube निघून गेला, 2a square इकडे आला, 2a square is equal to 200. So this implies a square is equal to 100. So a is equal to 10. We are talking about Celsius system only, so it is 10 centimeters. तर देखा भरपूर सिंपल क्वेश्चन होता, फक्त लेंदी होता त्यामुळे तुम्हाला कधी थोडंसं डोक्याला शॉर्ट लागू शकतो. आणि लक्ष द्या सिंपल आहे, म्हणजे इथं तुम्हाला टेक अवे काय आहेत की टेक अवेज की बायोन्सी फोर्स डिपेंड्स ऑन दी ओनली वॉल्यूम दॅट इज इमर्स्ड. जेवढं बुडले तेवढंच व्हॉल्यूम बायोन्सी फोर्सचे कॅल्क्युलेशन करताना पकडायचं असतं, जास्त नाही. ओके, लेट्स टेक वन मोर क्वेश्चन. हे क्वेश्चन्स मी कोटाच्या मटेरियलमध्ये घेतलेले त्यामुळे थोडे टफ पण वाटू शकतो तुम्हाला. पीस ऑफ अलॉय ऑफ मास 96 grams is composed of two metals whose specific gravities are respectively. The weight of the alloy is 86 grams in water. Find the mass of each metal alloy. ही लेंदी असणार आहे पण खूप सोपा क्वेश्चन आहे. लेंदी असणार, भरपूर लेंदी असणार मला वाटतंय आता. ओके, मास किती आहे रे 96 grams. Okay, so I can write m1 plus m2 is equal to 96. ये दोन्ही ह्यांची जी मास काढायचे, पहिल्या मेटलचं मास m1 आहे, दुसऱ्या मेटलचं मास m2 आहे, दोघांची ॲडिशन किती 96 ग्राम्स. ओके, नाव if the weight of alloy is 86 grams in water, हे वॉटरमध्ये बुडवलं की त्याचं वेट किती होतं 86. म्हणजे कमी कशामुळे झाले बायोन्सी फोर्समुळे, बरोबर. 96 ग्राम तिचं होतं पण बायोन्सी फोर्स जेव्हा त्याच्यावर लागतो त्यामुळे टोटल नेट किती होतं 86. म्हणजे बायोन्सी फोर्स कमी करतोय, कितीनं कमी करतोय 10 न कमी करतोय. सो द बायोन्सी फोर्स वुड बी 96 minus 86 दॅट इज 10 grams. बायोन्सी फोर्सला ग्राम मध्ये कसं लिहितो माहिती आहे ना तुम्हाला, कुठला पण फोर्स आपण केजी मध्ये सुद्धा लिहू शकतो, केजी वेट, तसं इथं ग्राम मध्ये लिहिला आहे, असं देतात पुरतं आहे. ओके, सो किंवा याला तुम्ही 10G म्हणा, ठीक आहे, राहूया तुम्हाला कन्फ्युजन नको. सो बायोन्सी फोर्स एवढा मिळाला. तर बायोन्सी फोर्स लिहिताना आपण कसा लिहितो, डेन्सिटी ऑफ कशात बुडवल्या वॉटरमध्ये, व्हॉल्यूम ऑफ ऑब्जेक्ट आणि इंटू जी लिहितो, पण इथं ग्राममध्ये ऑलरेडी घेतले त्यामुळे जी लिहित नाही मी, तसंच ठेवतो. बायोन्सी फोर्स किती आहे 10, डेन्सिटी ऑफ वॉटर 1 आणि व्हॉल्यूम ऑफ ऑब्जेक्ट किती भेटला आपल्याला 10 सेंटीमीटर क्यूब. आता व्हॉल्यूम भेटला आपल्याला,
म्हणजे ही समजा एखादा काय असेल पीस ऑफ अलॉय असेल, तर ह्याच्यामध्ये आता सगळे मिक्सचर असणार आहे आणि एकाचं व्हॉल्यूम आणि दुसऱ्याचं व्हॉल्यूम हे मिक्स झाले असणार ना, असं तेच आपल्याला इथं म्हटलेलं आहे. व्हॉल्यूम ऑफ ऑब्जेक्ट किती भेटलं आपल्याला, एवढं भेटलं 10 सेंटीमीटर. ओके, आता स्पेसिफिक ग्रॅव्हिटी ऑफ 1 किती दिली आहे, 11.4. स्पेसिफिक ग्रॅव्हिटी ऑफ 2 किती दिली आहे, 7.4. ओके, एक हलका आणि एक जड आहे. तर याला सोडवायचं कसं, लक्षात आय कॅन राईट ही पहिली इक्वेशन जी आहे m1 + m2 = 96. ही जी m1 आहे याला मी असं लिहू शकतो का रे, ρ1 v1 + ρ2 v2 = 96. लिहू शकतो, किंवा इथं मी असं लिहू शकतो का, v1 + v2 = 10. ओके, v1 + v2 = 10, किंवा m1/ρ1 + m2/ρ2 = 10. असं का केलं मी, हे का नाही घेतलं, हे का घेतलं, कारण आपल्याला m1 m2 फाइंड आउट करायचं. ते m1 m2 राहिलाच नाही तर काय उपयोग, कळते. सो m1 आपल्याला माहीत नाही आहे, ρ1 किती आहे 11.4, m2 किती आहे माहीत नाही, ρ2 किती आहे 7.4 = 10. करेक्ट. आता इथं बघा, ही इक्वेशन सेकंड आहे आणि ही इक्वेशन जी आहे ती काय फर्स्ट आहे. इथं m1 m2 आहे, इथं पण m1 m2 आहे. ह्या दोन्ही इक्वेशन आपल्याला काय करायचं आहे, सोडवायचं आहे आणि त्यानुसार आपल्याला काय भेटणार, आन्सर भेटणार. मी हे तुमच्यावर सोडतो, कारण मी ते आता सोडवून दाखवत नाही तुम्हाला किती येतं काय येतं. सो मी इथं लिहितो डायरेक्ट, m1 comes out to be जवळपास 62 ग्राम्स येतं आणि m2 किती येतं 33 ग्राम्स. मग करेक्ट आहे किंवा 63 ग्राम, 96 होतो टोटल मिळून. ही मी तुम्हाला 10वीचं मॅथ्स फक्त तुमच्याकडे सोडून देतो की m1 m2 वगैरे ह्यातनं सबस्टिट्यूट वगैरे करून सोडवतो मी, हे मिळेल. तर लॉजिक लक्षात ठेवा फक्त, हे व्हॉल्यूम टोटल v1 + v2 भेटलं, मास टोटल एवढे भेटलं, यांच्या स्पेसिफिक ग्रॅव्हिटी दिली, त्यामुळे आपण ही इक्वेशन लिहिली, m1/ρ1 दॅट इज v1, m2/ρ2 दॅट इज v2. बरोबर ना. मास इज इक्वल टू डेन्सिटी टू व्हॉल्यूम, व्हॉल्यूम काय असणार, मास अपॉन डेन्सिटी. सो दिस इज द इक्वेशन. स्टॅटिक्स मध्ये तुम्हाला मॅनोमीटरचे क्वेश्चन्स येणार आहेत आणि ते तुम्हाला सोडवायला लागणार. ओके, मग हे असल्या टाईपचे क्वेश्चन सोडवण्यासाठी एक ट्रिक आहे, मी तुम्हाला सांगितली होती कॉन्स्टंट प्रेशरची. तर इथं हे काय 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 दिले आपल्याला, की इथं वॉटर भरलं, इथं वॉटर भरलं, हे पलीकडनं वर आलं कितीने 2 सेंटीमीटर. मी बी हा क्वेश्चन घेतलाय मी, ठीक आहे. तरी पण बघू एकदा प्रॅक्टिस म्हणून, की ह्या पोझिशनला प्रेशर काय असतं कॉन्स्टंट. म्हणजे ह्या एवढ्या वॉटर कॉलममुळे जेवढं इथं प्रेशर लावत आहे तेवढंच ह्या एवढ्या मर्क्युरी कॉलममुळे प्रेशर लागते, ठीक आहे. मग हे काय असतं, ही आता आपल्याला समजा हे आपल्याला फाइंड आउट करायचं आहे H. सो ρW × H × G, ρGH म्हणजेच प्रेशर ना, प्रेशर रेटिंग. तेच कशाची इक्वल असणार, PB दॅट इज ρ मर्क्युरी × 2 सेंटीमीटर × G. बरोबर. G ला G निघून गेला, H काय येणार मर्क्युरी × 2/ρW. बरोबर. फास्ट करतोय मी, समजते का बघा. ρGH म्हणजे प्रेशर ना, ह्याचं ρ मर्क्युरीचा × त्याची हाईट किती आहे 2 × G, तर त्याचं वॉटरचा ρ × त्याची हाईट × G. ओके. सो मर्क्युरीची किती असते 13.6 × 2 वॉटरची किती 1, CGS मध्ये बोलतोय आपण. किती येणार आहे
87.2 सेंटीमीटर एवढं येऊ शकते. कमी दाखवले कारण मर्क्युरी इज मच हेवियर दॅन वॉटर. त्यामुळे मर्क्युरी समोर त्याचा एक माणूस आणि इथे एवढे 27 माणसं पाहिजे. कळतं त्याप्रमाणे. मॅनोमीटरचा उपयोग कधी कधी वॉटर कॉलम सुद्धा मेजर करण्यासाठी वापरला जातो. म्हणजे मला काय म्हणायचं आहे, समजा ही सिस्टम आहे आणि ह्याच्यामध्ये असं इन्व्हर्टेड मॅनोमीटर, म्हणजे इथं मर्क्युरी आहे बरं का. मर्क्युरी दिलाय की लिक्विड आहे कुठलं तरी, सॉरी मर्क्युरी नाही आहे, ही लाइटर लिक्विड पाहिजे वॉटरपेक्षा, म्हणून त्याची स्पेसिफिक ग्रॅव्हिटी कमी दिली आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, फाइंड द हाईट डिफरन्स बिटवीन वॉटर लेवल्स ऑफ द टँक्स. म्हणजे ह्याची जी हाईट आहे टोटल, समजा मी काय म्हटली H1 म्हटली, ह्याची जी हाईट आहे, दोन्ही सुद्धा कशावर ठेवले, ग्राउंडवर ठेवले. त्याची जी हाईट आहे ती काय म्हटली H2. सो वी जस्ट नीड टू फाइंड H1 मायनस H2. एवढं आपल्याला करायचं. फक्त आता त्यासाठी थोडं रामायण करायचं आपल्याला, ते लक्षात ठेवा. काय करतो मी, इथून एक अशी, आता ही सगळ्यात लोएस्ट लेवल आहे ना, इथून एक अशी लाईन, होरिझोंटल लाईन ड्रॉ करतो मी. कळत आहे. आणि ह्याला म्हणतो प्रेशर इज इक्वल टू कॉन्स्टंट. किंवा होरिझोंटल लाईनवर प्रेशर काय असणार, कॉन्स्टंट. आता इथून ही जी हाईट आहे त्याला मी काय म्हणतो H1, आणि इथून जी ही हाईट दिसते त्याला काय म्हणतो H2. आता ही H1 कॅपिटल H1 मायनस H2, ही दोघांची काही लेवल सेम असल्यामुळे H1 मायनस H2 सुद्धा तेच असणार आहे. कळते नाही, कारण बेस दोघांचा सेमच आहे, त्यामुळे वरचा काय डिफरन्स आहे तोच फक्त या दोघांच्यात मेजर होणार आहे. सो H1 मायनस H2 हेच आपल्याला फाइंड आउट करायचं आहे. इथे लक्ष द्या, ह्या पॉईंटचा जर विचार केला, ह्या पॉईंटचा घेतल्या, याला मी 1 म्हणतो, याला म्हणतो मी 2, याला हे एज म्हटलंय मी, इथं बी म्हटलं, ठीक. तर 1चा जर विचार केला तर H1 एवढं तिथं प्रेशर लागतंय वॉटर कॉलमचं. त्यामुळे इथं हे ॲटमॉस्फेरिक प्रेशर P0 असणारच. 0.1 साठी म्हणतोय मी, फॉर 1 P0 प्लस ρgH1 वॉटर बद्दल बोलतोय मी. कळतंय, दिस इज प्रेशर ॲट 1. हे कशाचे इक्वल असणार, इथल्या प्रेशरच्या, बरोबर. आता इथल्या प्रेशरमध्ये हे एवढं वॉटर आहे, किती वॉटर आहे, 40 सेंटीमीटर. सो रो ऑफ वॉटर G इंटू 40 सेंटीमीटर प्लस इथं काहीतरी प्रेशर असणार, त्याला काय म्हणतो मी PE. दिस इज इक्वेशन नंबर 1, बरोबर. आता सेम लेवलला इथं जर PA असेल तर इथं पण किती असणार, सेम प्रेशर PA. आणि इथं हाईट किती आहे ह्या लिक्विडची 40. त्यामुळे काय करतो, आता ह्या दोघांच्यात मी कम्पेअर करतो. मग इथलं प्रेशर इज इक्वल टू इथलं प्रेशर असणार. इथलं प्रेशर आता पुन्हा एकदा बघा, इथं किती असणार P0, आणि इथं ही हाईट किती आहे H2. सो दिस विल बी P0 प्लस ρgH2 इज इक्वल टू, इथलं संपलं. ह्या साईडचं किती असणार, डेन्सिटी ऑफ लिक्विड इंटू G इंटू किती हाईट आहे की 40. दिस इज इक्वेशन नंबर 2, आणि प्लस P. लक्षात, इथली ही हाईट, सगळं ही प्रेशर, आणि प्लस ही P. दोघांना काय करतो मी, सबट्रॅक्ट करतो. PA ला PA, P0 ला P0 निघून जाईल. आणि हे काय येणार, डेन्सिटी ऑफ वॉटर G H1 मायनस H2 इज इक्वल. इथे का लक्षात, आणि इथं काय येणार आहे, डेन्सिटी ऑफ वॉटर मायनस डेन्सिटी ऑफ लिक्विड इंटू G इंटू 40. ओके. सो G ला G निघून गेलं, H1 मायनस H2 आपल्याला काढायचं आहे. सो इट विल बी
डेन्सिटी ऑफ वॉटर किती आहे 1, CGS मधलं बोलतो. डेन्सिटी ऑफ लिक्विड किती दिली आहे 0.9 आहे अपॉन डेन्सिटी ऑफ वॉटर किती आहे 1 into 40, so it will be 0.1 into 40, so it will be 4 centimeters. या दोघांच्या वॉटर लेवलमध्ये किती डिफरन्स आहे 4 सेंटीमीटर्स. कळतं? हे अशा टाईपचे क्वेश्चन तुम्हाला JEE वगैरे येऊ शकतात, त्यामुळे ह्यांची प्रॅक्टिस करणं गरजेचं आहे.